नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण सर्वांचं आवडतं असं फ्रूट ओव्हरलोड आईस्क्रीम बनवणार आहोत। इथे मी एक कस्टर्ड पॅन घेतला आहे, त्यामध्ये आता 1 कप फुल क्रीम म्हशीचं दूध घालूया। यामध्ये 1/4 कप साखर आणि 1/4 कप मिल्क पावडर घालूया। यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ घालूया। आता हे सर्व जिन्नस दुधामध्ये ढवळून छान मिक्स करून घेऊ। आता इथे हे दूध आपल्याला मंद आचेवर 1 उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचे आहे, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर असते आणि आपली जर गॅसची फ्लेम हाय असेल तर कॉर्नफ्लॉवर पॅनच्या तळाला चिकटून जळू शकते। इथे आपल्याला म्हशीचेच फुल क्रीम दूध वापरायचे आहे, कारण गाईचे दूध पातळ असल्याने आईस्क्रीम मध्ये बर्फाचे क्रिस्टल तयार होतात। या मिश्रणाला आता छान उकळी आली आहे, तर या स्टेजला फक्त 1 मिनिट आपण हे दूध उकळून घेणार आहोत आणि नंतर गॅस ऑफ करणार आहोत। 1 मिनिट झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की हे दूध आता थोडं जाड झालं आहे, तर आता आपण गॅस ऑफ करू। आपण हे दूध आता पूर्णपणे थंड करून घेणार आहोत, पण फ्रीज मध्ये नाही, तर रूम टेम्परेचरला बाहेरच गार करायचे आहे। मी हे गार होण्यासाठी फॅन खाली ठेवत आहे। इथे मी एका बाउल मध्ये 1 कप स्टार व्हिप कंपनीची व्हिपिंग क्रीम घेत आहे। ही व्हिपिंग क्रीम गार हवी आणि पातळ हवी। आता ही क्रीम आपण बीटरच्या सहाय्याने बीट करून घेणार आहोत। पहिली 2 मिनिटे लो स्पीडवर आणि नंतर हाय स्पीडवर बीट करून घ्यायचं आहे। आता आपली व्हिपिंग क्रीम बीट करून झालेली आहे। इथे तुम्ही बघू शकता की क्रीम डबल झाली आहे, तसेच बीटरला क्रीमचं टोक तयार झालं आहे आणि क्रीम खालीही पडत नाही। आपल्याला एवढीच क्रीम बीट करून घ्यायची आहे, यापेक्षा जास्त करायची नाही। गार केलेलं दुधाचं मिश्रण मी गाळणीने गाळून घेतलं आहे, ते आता आपण या बीट केलेल्या क्रीम मध्ये घालूया। यामध्ये आता 1/4 कप कंडेन्स मिल्क घालूया। पुन्हा एकदा बीटरच्या सहाय्याने 1 मिनिट हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊ। आता आपला हा 1 लिटरचा आईस्क्रीम बेस तयार झाला आहे। या आईस्क्रीम बेस मध्ये काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप घालूया। यामध्ये अर्धी वाटी रंगीत टुटी फ्रुटी आणि बारीक केलेले चेरीचे तुकडे घालूया। आता यामध्ये 2 थेंब पायनॅपल इसेन्स घालून आईस्क्रीम मिक्स करून घेऊ। हे आईस्क्रीम आपण 2 शेड मध्ये करणार आहोत, त्यामुळे यातील काही भाग मी एका वाटीमध्ये काढून घेते। इथे माझ्याकडे ऑरेंज जेल कलर आहे, याचे 2 थेंब आपण या वाटीमध्ये घालून मिक्स करून घेऊ। हे ऑरेंज कलरचे मिश्रण आता आपण आपल्या या मोठ्या बाउल मध्ये घालूया। आता या 2 शेड आपल्याला ढवळून अजिबात मिक्स करायच्या नाहीयेत। इथे मी एक एअरटाइट प्लास्टिक कंटेनर घेतला आहे, त्यामध्ये हे तयार झालेले आईस्क्रीम घालूया। तुम्ही इथे पाहू शकता की इथे 2 सुंदर शेड तयार झाले आहेत। हे आपण असेच न हलवता सेट होण्यासाठी 8 तास फ्रीजर मध्ये ठेवणार आहोत। 8 तासानंतर आपलं हे फ्रूट ओव्हरलोड आईस्क्रीम खूप छान असं सेट झालं आहे। हे मी तुम्हाला स्कूप करून दाखवते।
तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या आईस्क्रीमला 2 मस्त शेड आणि खूप सुंदर असं टेक्स्चर आलं आहे। अगदी मार्केट सारखं परफेक्ट आईस्क्रीम तयार झालंय आणि कुठेही बर्फाचे क्रिस्टल जमा झालेले नाहीये। आजचा हा फ्रूट ओव्हरलोड आईस्क्रीमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट मधून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।